नमस्कार मैत्रिणींनो, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण साबुदाण्याची शेवयाची खीर बनवणार आहोत। साबुदाण्याची शेवया अर्धा वाटी, 1 चमचा विलायची पावडर, 1 ते 1.5 चमचा काजू बदामचे तुकडे आणि साखर 1 वाटी। चला तर मग बनवूया आपण। 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं। त्यात शेवई थोडीशी भाजून घ्यायची। छान भाजली, त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ। घट्ट हवं असेल तर थोडंसं दूध टाकायचं। साखर टाकून घेऊ। आपल्याला गोड आवडत असेल तर जास्त टाकायची, नाहीतर थोडीशी कमी टाकायची। विलायची पावडर आणि हे काप 5 मिनिटं उकळू द्यायची। खीर आपली तयार आहे, मस्त घट्ट झाली आहे। आपण याला आता गॅस बंद करूया। आपली खीर तयार आहे। तुम्ही करून बघा साबुदाण्याची शेवयाची खीर। कमेंटमध्ये मला कळवा। सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। ज्योतिष किचन। धन्यवाद।